नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे. कोलकाता येथे झालेल्या महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि झालेल्या हत्येच्या निषेधार्थ RCCच्या शिवराज मोटेगावकर यांच्या सहित हजारो मुली उतरल्या रस्त्यावर. कोलकाता येथे झालेल्या महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि झालेल्या हत्येच्या निषेधार्थ आज लातूरमध्ये प्राध्यापक मोटेगावकर सरांच्या RCCच्या वतीने शांततेत कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी शिवराज मोटेगावकर हे बोलताना म्हणाले की RCC हे फक्त डॉक्टर्स इंजिनियर्स घडवणारी फॅक्टरीज नसून RCC हे जिथं डॉक्टर असतील, महिला असतील, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध RCC हे खंबीरपणे उभी राहते. म्हणून आज RCCने कोलकाता येथे झालेल्या महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि झालेल्या हत्येच्या निषेधार्थ आज लातूरमध्ये RCCच्या वतीने शिवराज मोटेगावकर यांच्यासोबत आणि शेकडो मुलींनी शांततेत कॅन्डल मार्च काढून घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी शिवराज मोटेगावकर, डॉक्टर विठ्ठल लहाने, डॉक्टर धर्मराज जांभळे, DS ग्रुपचे तुकाराम जी पाटील, घुगे सर, राजू भैया, पवार सर, संतोष बिराजदार, पंडगे सर आणि हजारोंच्या संख्येने मुली यावेळी उपस्थित होत्या. N4 न्यूज साठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा. याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असतील तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, पुणे, खान्देश, मराठवाडा असो का विदर्भ, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा, सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका N4 न्यूज वर. अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणवीज N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. N4 न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी की अनुषा शर्मा का नमस्कार. नमस्कार, मैं बॉलीवुड एक्टर रमेश गोयल N4 न्यूज मराठी चैनल के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.